तांदळाच्या पिठाचे पापड करताना पिठाला उकड सुरुवातीला घेतली जाते व त्यानंतर पुन्हा पीठ वाफवलं जातं। पण आज आपण हे असे मस्त फुलणारे तसेच इतके छान जाळीदार तयार होणारे तांदळाचे पापड कसे तयार करायचे हे आपण पाहणार आहोत। इथे मी 2 वाट्या तांदळाचे पीठ घेतलेलं आहे। हे रेशनच्या तांदळाचं बारीक दळलेलं पीठ घेतलंय, जे आपण नेहमी भाकरीसाठी वापरतो असंच पीठ घ्यायचं आहे। जर तुमच्याकडे रेशनच्या तांदळाचं नसेल तर तुम्ही बाहेरून कोणतंही विकत आणलेल्या तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकता। आता आपण हे पीठ उकड घेण्यासाठी इथे जाड तळाची कढई किंवा भांडं घ्यायचं आहे। ज्या भांड्याने आपण पीठ मोजलं होतं त्याच भांड्याने आपल्याला 1.5 पट इतकं पाणी घालायचं आहे। मी 2 वाट्या इतकं पीठ घेतलं होतं, त्याकरता त्याचे 1.5 पट म्हणजे 3 वाट्या इतकं मी पाणी इथे उकळायला ठेवलं आहे। जर तांदूळ तुमचे जुने असतील तर मात्र आणखी थोडंसं अर्धी वाटी पाणी घालायचं। तुम्ही ह्यामध्ये जास्तीचं पाणी घालू शकता म्हणजे उकड छान मऊसूत तयार होईल। आता ह्यामध्ये चवीपुरता मीठ घालायचं आहे। मीठ नेहमीपेक्षा थोडंसं कमी घालायचं। अर्धा चमचा आपल्याला पापड खार घालायचं। ह्याचं वजनी प्रमाण 5 ग्रॅम इतकं आहे। आता हे मीठ आणि पापड खार पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ। त्यानंतर ह्यामध्ये 1 चमचा जिरा घालून पुन्हा एकदा मिक्स करून पाण्याला उकळी येण्याची वाट पाहू। आता पाण्याला उकळी आल्यानंतर लगेच आपल्याला एका हातात पळी घ्यायची आहे आणि दुसऱ्या हातात पीठ घ्यायचं। लगेच हे पीठ असं हलवून घ्यायचं आहे म्हणजे पिठाच्या ह्यामध्ये गुठळ्या होत नाही। वाळवण्याच्या कोणत्याही पदार्थांमध्ये मीठ कमी घालायचं असं मी सांगितलं, कारण की जेव्हा पदार्थ वाळला जातो तेव्हा मात्र तो खारट होण्याची शक्यता असते, म्हणून आपण थोडंसं नेहमीपेक्षा मीठ कमी घालावं। आता गॅस बंद करूयात आणि ह्यावरती झाकण ठेवायचं आणि पीठ आपल्याला चांगलं वाफवून घ्यायचं आहे। पीठ जर आपण चांगलं वाफवलं नाही तर मात्र आपले पापड फाटू शकतात। आता बंद गॅसवरच पीठ वाफवून घ्यायचं आहे। आता 5 मिनिटांनंतर हे पीठ एका परातीत काढून घेऊ आणि एकदा छान मळून घेऊ। पीठ जर चिकटत असेल तर थोडं तेल घेऊन पुन्हा मळून घ्यायचं। आता पिठाचे 4 गोळे करून घेऊयात। तर या ठिकाणी मी चाळणीला आतून व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे। ह्यामध्ये आता पिठाचे गोळे ठेवूयात आणि आता हे वाफवून घ्यायचं आहे। त्यासाठी मी इथे टोपामध्ये पाणी गरम घेतलं आहे आणि त्यावरती आता हे चाळणी ठेवून त्यावर झाकण ठेवूया 10 मिनिटासाठी। आता 10 मिनिटानंतर वाफवलेले गोळे परातीत काढून घेऊ आणि गरम गरम असतानाच पळीने गोळे ब्रेक करूया, जेणेकरून ह्यात कुठेही लम्स राहिले असतील तर ते निघून जातील। सगळे गोळे ब्रेक करून झाल्यानंतर पुन्हा छान मळून घेणार आहोत। आता तयार पिठाचे लहान लहान गोळे करणार आहोत। त्यानंतर पापड मशीनवर एक प्लास्टिकचा पेपर ठेवून त्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती असा पिठाचा गोळा ठेवून हलक्या हाताने असं प्रेस करायचं। प्रेस केल्यानंतर त्याला असं हाताने सगळ्या बाजूने गोल गोल फिरवत छान असा मीडियम साईजमध्ये पापड बनवून घ्यायचा। आणि हा पापड कॉटनच्या कपड्यावर सुकत घालूया।
ह्याच पद्धतीने मी सगळे बाकीचे पापड तयार करून व वाळवून घेतलेले आहेत। बघा, साधारण आपले ह्या आकाराचे 50 पापड हे आपण घेतलेल्या मिश्रणामध्ये तयार झालेले आहेत। अगदी छान मस्त पातळ असे आपले पापड तयार झालेले आहेत। हे पापड मी घरामध्येच अगदी 2 दिवस अगदी व्यवस्थित वाळवून घेतलेले आहेत व 1 दिवस खिडकीमध्ये जिथे ऊन येतं तिथे फक्त वाळवून घेतलेले आहेत। जर तुमच्याकडे ऊन असेल तर उन्हामध्ये जरी पापड वाळवून घेतले तरीही चालतील। आता पापड तळण्यासाठी तेल अगदी चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं। गॅसची आच मोठी ते मध्यम ठेवायची आणि पापड हा असा तळून घ्यायचा। जर लहान आचेवर किंवा कमी तेल तापलेलं असेल आणि यामध्ये जर पापड तळायला घातले तर पापड अगदीच तेलकट तयार होतो व असा छान फुलला सुद्धा जात नाही। हे पापड करण्यासाठी अतिशय सोपे आहेत आणि भरपूर असे मस्त फुलले जातात। व्यवस्थित जर वाळवून ठेवले तर वर्षानुवर्ष हे पापड छान टिकतात। या आवाजावरून तुम्हाला लक्षात येईल की अगदी जिभेवर टाकताच विरघळणारे हे असे पापड तयार झालेले आहेत। तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली तसेच मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा। रेसिपी आवडली असेल तर सिद्धीज किचनला सबस्क्राईब करा व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा। अशाच एखाद्या छानशा सोप्या रेसिपीसह पुन्हा लवकरच भेटूयात। धन्यवाद।